Hello students, welcome to the Sapnas Homeschooling YouTube channel, and today we are going to solve 1.1 Walk a Little Slower Poems English Workshop. नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी सपना टीचर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण इथे वॉक अ लिटिल स्लोअर डॅडी या पोएमचा 9th स्टँडर्ड इंग्लिशची पोएम आहे. या पोएमचं इंग्लिश वर्कशॉप बघतोय. तर मी आहे पुणे जिल्ह्यातून. तुम्ही कोणकोणत्या भागातनं माझे व्हिडिओ बघता मला नक्की कळवा. आणि आपण आता हा इंग्लिश वर्कशॉप सोडणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही नवीन असाल चॅनलला, नक्की हा चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला तुमच्या इयत्तेचे व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर सर्वात प्रथम मिळतील. तर या इंग्लिश वर्कशॉपचा पहिला प्रश्न आहे, रीड द पोएम अलाउड. अलाउड म्हणजे काय? मोठ्यानं ही कविता वाचायची आहे. तर ही कविता आपण मोठ्यानं वाचूयात. वॉक अ लिटिल स्लोअर. Walk a little slower, Daddy, said a little child so small. I am following in your footsteps and I don't want to fall. Sometimes your steps are very fast, sometimes they are hard to see. So walk a little slower, Daddy, for you are leading me. Someday when I am all grown up, you are what I want to be. Then I will have a little child who shall want to follow me. And I would want to lead just right and know that I was true. So walk a little slower, Daddy, for I must follow you. तर ही आहे ऑथर अननोन आहे. कवितेचा ऑथर जेव्हा माहिती नसतो तेव्हा आपण अननोन ऑथर असं म्हणतो. तर ते कवितेचं माहिती नाही आपल्याला कवी कोण आहे. तर ही कविता आपण वाचलेली आहे. तुम्ही याला छान चाले लावू शकता. त्याचा सेकंड जो क्वेश्चन आहे तो आहे, पुट द वर्ड्स गिवन इन ब्रॅकेट्स इन द प्रॉपर ब्लँक्स. तर आपण आता गाळेल जागी योग्य शब्द भरायचे आहेत. तर या फिल इन द ब्लँकची खासियत अशी आहे की इथे सगळीकडे फादर चाइल्ड दिलेलं आहे ऑप्शन. आपल्याला नीट विचार करून इथे उत्तर टाकायचे. द डॅश डॅश इज टॉकिंग टू इट्स डॅश डॅश. पहिल्या फिल इन द ब्लँकचं उत्तर येणार आहे, द चाइल्ड इज टॉकिंग टू इट्स फादर. कारण अख्ख्या कवितेमध्ये तो मुलगा बोलतोय ना वडिलांबद्दल, वडिलांना सांगण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे इथे काय येणार आहे, द चाइल्ड इज टॉकिंग टू इट्स फादर. द डॅश डॅश इज लीडिंग अँड द डॅश डॅश इज फॉलोइंग. तर उत्तर खूप सोपं आहे. कोण लीड करते? द फादर इज लीडिंग अँड द चाइल्ड इज फॉलोइंग. बरोबर. थर्ड आहे, समबडी द डॅश डॅश विल बिकम डॅश डॅश. समबडी द चाइल्ड विल बिकम अ फादर. कारण तो म्हणतोय ना की मला वडील बनायचे, माझ्या मागे कोणीतरी फॉलो करणार आहे. द डॅश डॅश डज नॉट विश टू फॉल वाईल फॉलोइंग इट्स. तर इथे येणार आहे, द चाइल्ड डज नॉट विश टू फॉल वाईल फॉलोइंग इट्स फादर. हे बघा, आपण अशा प्रकारे ते उत्तर लिहिणार आहोत. द चाइल्ड इज टॉकिंग टू इट्स फादर, द फादर इज लीडिंग अँड द चाइल्ड इज फॉलोइंग. समबडी द चाइल्ड विल बिकम अ फादर, द चाइल्ड डज नॉट विश टू फॉल वाईल फॉलोइंग इट्स फादर. ठीक आहे. तर नो कन्फ्युजन राईट नाव, यू गेट ऑल द आन्सर्स राईट. सेकंड क्वेश्चन, फाइंड अँड राईट पेअर्स ऑफ रायमिंग वर्ड्स. रायमिंग वर्ड्स म्हणजे काय? तर मराठीमध्ये यमक जुळणारे शब्द. ते यमक जुळणारे शब्द म्हणजे काय की ज्याचं एकतर स्पेलिंग सारखं आहे किंवा उच्चार सारखा आहे. जसं की डॅडी आणि फुटस्टेप सारखं आहे का? काहीही संबंध नाही. पण स्मॉल आणि फॉल म्हटल्यावरती आपल्याला स्पेलिंगमध्ये साम्य आहे. उच्चारात स्मॉल, फॉल, उच्चारात पण साधर्म्य आहे, स्पेलिंगमध्ये पण साधर्म्य आहे. इथे फास्ट आणि डॅडीचं काही साधर्म्य आहे का? बिलकुल नाही. फास्ट आणि सीचं पण नाही आहे, डॅडी आणि मीचं पण नाही. पण सी आणि मीचं आहे. उच्चार आणि स्पेलिंग आपल्याला सी आणि मी. तर इथे उच्चारांमधलं साधर्म्य आहे. पुढचं आहे बी, मी. इथे पण उच्चार साधर्म्य ई असा उच्चार होतो ना एकत्रित. ट्रू, यू. तर इथे पण उच्चारामधलं साधर्म्य आहे. सो आपल्याला 4 ड्रायव्हिंग पेअर्स मिळाल्यात. हे बघा, स्मॉल फॉल, सी, मी, बी, मी, ट्रू, यू. नेक्स्ट क्वेश्चन आहे, द मीनिंग ऑफ द वर्ड्स इन द फॉलोइंग पेअर शो दॅट दे आर रिलेटेड. जसं की आता डॅडी, फादर आणि चाइल्ड हे रिलेटेड आहे, एकमेकांशी संबंधित आहे. फॉलो आणि लीड करणं म्हणजे कुणीतरी लीडर असतो आणि कुणीतरी त्याला फॉलो करतं, हे पण एकमेकांशी संबंधित आहे. मग त्यांनी म्हटलं आहे फाइंड 5 मोर पेअर्स ऑफ रिलेटेड वर्ड्स. मग आता तुम्ही आणखीन अशा रिलेटेड वर्ड्सचे पेअर शोधा बरं. मग आता एक्झाम्पल आहे, टीचर दिलं आहे, डॉक्टर दिलं आहे, गिफ्ट दिलं आहे. तर आपण अशा 5 आणखीन पेअर शोधूया. राईट डाऊन दिस आन्सर. सो टीचर, स्टुडंट हे रिलेशन आहे. डॉक्टर, पेशंट्स. गिफ्ट आणि टेक, ओनर आणि सर्वंट. आणि कम आणि गो. तर अशा प्रकारे हे सगळे वर्ड्स काय रिलेटेड वर्ड्स आहेत, ते एकमेकांशी संबंधित असल्यामुळे आपण असे ॲरो इथे दाखवले.
क्वेश्चन 4 आहे, द चाइल्ड इन द पोएम रिक्वेस्ट हिज फादर टू वॉक स्लोअर. Here the poet implies that the child wants to understand his father's action better. The child would like to act the same way but wants the father to be more understanding towards the child's need. What is implied in the following lines? आता इथे कवितेचा अर्थ सांगितलाय की जो मुलगा आहे तो वडिलांना म्हणतोय की हळू चाला. तर इथे त्याचा अर्थ काय होतो या ओळीचा, तो त्या वडिलांना म्हणतोय की तो म्हणतो की त्याची ॲक्शन जी आहे, वडिलांची ॲक्शन ती त्याने व्यवस्थित समजून घेतली पाहिजे. द चाइल्ड वूड लाईक टू ॲक्ट द सेम वे, आणि कारण त्या मुलाला पण वडिलांसारखंच वागायचं आहे, बट वॉन्ट्स द फादर टू बी मोर अंडरस्टँडिंग टुवर्ड द चाइल्ड्स नीड्स. पण त्याला असं वाटतं की यार तुम्ही हळू चाला, मला तुमची ॲक्शन, तुम्ही माझी ॲक्शन पण समजून घ्या, मलाही तुमची समजून घ्यायची, पण माझ्या गरजांकडे पण तुम्ही लक्ष द्या, मला काय वाटतं ते पण तुम्ही समजून घ्या. असा याचा एकूण इम्प्लाइड मिनिंग आहे. तर समटाईम्स युअर स्टेप्स आर फास्ट, याचा इम्प्लाइड मिनिंग काय? अशा एकूण आपल्याला 4 ओळी दिल्या, त्या 4ही ओळींचा आपल्याला मिळणारा अर्थ, वाटणारा अर्थ नेमका काय आहे तो लिहायचा आहे. समटाईम्स युअर स्टेप्स आर फास्ट, त्याचा अर्थ होतो समटाईम्स द फादर्स ॲक्शन्स आर टू क्विक फॉर द चाइल्ड टू फॉलो देम प्रॉपरली. म्हणजे कधी कधी वडील पटापट गोष्टी करून मोकळे होतात आणि त्या जो मुलगा त्यांना फॉलो करतो त्याला तितकं फॉलो करण्यासाठी वेळ मिळत नाही किंवा समजत नाही पटकन, वडिलांची ॲक्शन जास्ती फास्ट आहे, त्यामुळे तो म्हणतो की युअर स्टेप्स आर फास्ट. समटाईम्स युअर स्टेप्स आर हार्ड टू सी, तुमचे पावलं दिसायला अवघड पडते. याचा अर्थ होतो समटाईम्स द ॲक्शन्स ऑफ द फादर आर सो डिफिकल्ट दॅट द चाइल्ड कॅनॉट अंडरस्टँड, ऑब्झर्व अँड ॲक्ट अकॉर्डिंगली. म्हणजे वडिलांच्या काही कृती किंवा काही गोष्टी काही समजायला खूप अवघड आहेत. आय वूड वॉन्ट टू लीड जस्ट राईट, म्हणजे द चाइल्ड इज who is grown up now wants to guide his child correctly in the journey of his life. तो म्हणतोय की आता तो जो मुलगा वडिलांना फॉलो करत होता तो आता मोठा झालाय, आता त्याला त्याच्या मुलाला गाईड करायचं व्यवस्थित त्याच्या आयुष्यामध्ये. पुढचं आहे अँड नो दॅट आय वॉज ट्रू, म्हणजे द ग्रोन अप चाइल्ड इज कॉन्फिडेंट अबाउट हिज ओपिनियन्स, जजमेंट्स अँड ॲक्शन्स इन हिज लाईफ. ही वॉज करेक्ट अँड सिन्सिअर थ्रू आउट हिज लाईफ लाईक हिज फादर. आता मुलगा मोठा झाला आहे, तो म्हणतो की मी जसं माझ्या वडिलांना फॉलो केलं ना तसं मला आता माझ्या मुलाला ट्रीट करायचं आहे, कारण आता तो प्रचंड कॉन्फिडंट झालेला आहे, त्याला आता गोष्टी कळायला लागलेल्या आहेत, त्याला स्वतःचे विचार आहेत, आचार आहे, त्यामुळे तो आता म्हणतो की ठीक आहे, आता मी जसं माझ्या वडिलांना फॉलो केलं आणि सिन्सिअरली त्याच प्रकारे काय करायचं, त्याला स्वतःही वडील बनायचे जो की मुलाला व्यवस्थित गाईड करणार आहे. 5th question, using your own ideas frame 3 sentences that show continuous action. आता कंटिन्युअस ॲक्शन म्हणजे काय, एखादी घडणारी क्रिया वर्तमान काळातली ती चालू आहे, थांबली नाही आहे, संपली नाही आहे, आपण करत आहोत. आणि कशाने दाखवतो आपण, एखादी क्रिया चालू आहे हे दाखवण्यासाठी आपल्याला एकतर काय करायला लागतं, हेल्पिंग वर्ड्स वापरायला लागतात. जसं की वर्तमान काळामध्ये आय आहे, एम आहे, आर आहे, ॲम इज आर आहे. तर ॲम इज आर वापरताना आपल्याला इथे काळजी घ्यायची, ॲम इज आर वापरायचे आणि वर्बला आय एन जी वापरायचे. त्याच्यावरनं आपल्याला कळतं की चला आपण इथे कंटिन्युअस टेन्स वापरतो. सो यू आर लीडिंग मी मध्ये यू हा काय प्रोनाऊन आहे आणि आर हा हेल्पिंग वर्ब आहे, आणि लीडिंग मी म्हणजे तू मला काय करतोय, नेतृत्व, तू माझं नेतृत्व करतोयस. आता इथे ही इज सिंगिंग अ सॉन्ग, शी इज स्टडिंग हार्ड आणि दे आर फॉलोइंग मी. तर अशा प्रकारे इथे आपल्याला 3 सेंटेन्सेस मिळाले, तुम्ही हवे ते जास्तही घेऊ शकता. तर इथे आपण जिथे अनेक म्हणजे दे हे काय बहुवचनी आहे करता, सो त्यासाठी आपण आर वापरले, आय वापरलं असतं तर आपण आय एम वापरलं असतं. सो एम इज आर या प्रकारे वापरून हेल्पिंग वापरून वर्बला आय एन जी वापरल्यावर झालं, ही कंटिन्युअस टेन्सची वाक्य तयार झाली. Question number 6, using your own ideas frame at least 3 sentences that show future action or state example. म्हणजे आता म्हणतात की तुम्ही काय करा, फ्युचर ॲक्शन दाखवा. फ्युचर ॲक्शन दाखवण्यासाठी काय लागतं वापरायला, विल किंवा शॅल वापरायला लागतं. वाक्यामध्ये विल शॅल असेल तर आपल्याला कळतं की ही फ्युचरची ॲक्शन आहे. जसं आपण मराठीत म्हणतो ना, मी हे करेन, मी जाईन, मी बसेन, मी उठीन, म्हणजे असं असतं ना, तसं आपण इंग्लिशमध्ये वापरणार आहे. आन्सर्स लिहून घ्या. हू विल मॅरी मी, वेन यू विल कम टू माय हाऊस, रमेश विल कुक फॉर अस, टीचर विल आस्क अ क्वेश्चन. Question number 7, discuss the following and write the summary of your discussion in the form of bullet points. How are certain ideas, customs, knowledge passed on from one generation to the next?
म्हणजे त्यांनी म्हटलं की मुद्देसूद तुम्ही चर्चा करा, बुलेट पॉईंट्समध्ये लिहा, म्हणजे डॉट असतात ना त्याच्यामध्ये लिहा की एका पिढीकडनं दुसऱ्या पिढीकडे आपल्या चालीरीती, परंपरा, माहिती, ज्ञान हे कसं पास कसं होतं याच्याविषयी आपण लिहायचं. तर आपण लिहूयात, preserved by forefathers and passed on the new generation. Second, continue to exist till this date. Third, mythological literature, Vedas, folklores, fables, and arts instilled culture values into them. Knowledge to them through celebrations of festival and religious ceremonies. Every community wants to preserve their culture heritage because of their conservative mindset. तर आपण या सगळ्या मुद्द्यांच्या आधारे बघितलं की एका पिढीकडे दुसऱ्या पिढीकडे नॉलेज, चालीरीती, परंपरा कशा पास होतात. सेकंड बी आहे, इट इज नेसेसरी फॉर चिल्ड्रन टू फॉलो द फूटस्टेप्स ऑफ देअर फोरफादर्स. इफ येस, वाय इज इट समटाइम्स नेसेसरी टू चेंज द ओल्ड वेज. म्हणजे आपण आपल्या वाडवडिलांच्या, आपल्या पूर्वजांच्या पावलांवर चालणं कसं गरजेचं आहे, आणि जर ते गरजेचं असेल तर मग का गरजेचं आहे, कधी कधी काही गोष्टी पण बदलणं, जसं काही चालीरीती असतं की जे आपल्याला बदलावे लागतात, हे का गरजेचं आहे एकूण. आन्सर घ्या लिहून. येस, इट इज नेसेसरी टू फॉलो द फूटस्टेप्स ऑफ आवर फोरफादर्स बिकॉज ऑफ इट्स इम्पॉर्टन्स इन लाईफ अँड द मॉरल व्हॅल्यूज इट इन्व्हॉल्व्स. समटाइम्स it is necessary to change the old ways because many of the traditions and customs are based on superstitions which cannot be explained by reason or science. Have to accept good modern ideas. तर अशा प्रकारे आपण इथे ते मुद्दे मांडलेत की का काही गोष्टी फॉलो करणं गरजेचं आहे, का काही केल्या नाही पाहिजेत, बदलल्या पाहिजेत, ह्याची कारणं आपण इथे दिली आहेत. नेक्स्ट आहे, डू यू हॅव अ रोल मॉडेल, व्हॉट क्वालिटीज डू यू अप्रिशिएट इन युअर रोल मॉडेल. म्हणजे तुम्हाला कोणी आदर्श व्यक्तिमत्व आहे का तुमच्या आयुष्यामध्ये ज्याला तुम्ही आदर्श मानाल, आणि तो असेल त्याच्या काय क्वालिटीज, काय खासियत काय. तर आपण लिहिले, मी माझं उत्तर लिहिलं, तुम्ही तुमच्या मनाने लिहू शकता. येस, आय हॅव अ रोल मॉडेल. माय रोल मॉडेल इज माय फादर. ही इज नोन as best teacher in the school. I appreciate his intelligence and hard working. He is so simple in living. His positive attitude always inspire me in every situation. मी माझ्या वडिलांबद्दल लिहिलं की माझे वडील शिक्षक आहेत आणि मला ते कसं इन्स्पायर करतात, त्यांच्या क्वालिटीज लिहिलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या कोणत्याही रोल मॉडेलविषयी लिहा की जे तुम्हाला खूप प्रेरित करतात आयुष्यामध्ये. क्वेश्चन नंबर 9 आहे की थिंक ऑफ अन ओकेजन वेन यू डिड नॉट लाईक द डिसिजन ॲक्शन ऑफ युअर फॅमिली मेंबर्स but realize later on that they were right about it is in 5 to 8 lines. फार महत्त्वाचा क्वेश्चन आहे की तुमच्या आईवडिलांची एखादी कृती तुम्हाला आवडली नाही आहे, निर्णय एखादा आवडला नाही, पण नंतर पुढे जाऊन तुमच्या लक्षात आलं की नाही ते बरोबर होते. तर एक मी प्रसंग लिहिला इथे. तुम्ही पण अशा प्रकारे कुठला घडलेली गोष्ट लिहायची असेल तर लिहू शकता. वन इव्हिनिंग माय ऑल फ्रेंड्स केम टू माय हाऊस फॉर इन्व्हायटिंग मी फॉर नाईट कॅम्प. एके दिवशी माझे मित्र घरी आले, मित्रमैत्रिणी, आणि म्हटले चल नाईट कॅम्पला जाऊ. आय वॉज हॅपी ॲट दॅट टाईम. मी त्या क्षणी खूप आनंदी होतो. आय आस्क्ड माय फादर अँड मदर अबाउट माय कॅम्प. मी विचारलं त्यांना की मी कॅम्पला जाऊ का. माय फॅमिली डिंट अलाव मी फॉर ट्रिप. माझे आईवडील तयार नव्हते ट्रिपला जाऊ द्यायला. आय वॉज सो अपसेट. आणि मी प्रचंड निराश झालेलो. अँड आय डोंट लाईक देअर डिसिजन. मला अजिबात त्यांचा निर्णय आवडला नाही की का मला जाऊ द्यायचं नाही. नेक्स्ट मॉर्निंग वेन आय वोक अप आय सॉ अ मेसेज ऑन माय मोबाईल. आणि मी सकाळी उठल्या माझ्या फोनवर एक मेसेज होता दॅट माय फ्रेंड्स वेअर कॉट बाय पोलीस. आणि माझ्या मित्रांना पोलिसांनी पकडलं. रिझन इज माय फ्रेंड्स वेअर ड्रंकन ऑन कॅम्प साईट. आणि त्यांनी दारू प्यायले होते त्या सगळ्या ह्याच्यावरती. आफ्टर रीडिंग दॅट न्यूज आय रिअलाइज माय फॅमिली मेंबर्स वर राईट. आणि हे वाचल्यावर मला कळालं की फॅमिली मेंबर योग्य होते. आता गरज नाही आहे की मित्र, हा एक जस्ट इन्सिडेंट, घडलेला इन्सिडेंट मी सांगितलं, पण असं काही गरजेचं नाही की कॅम्पवर गेल्यावर कोणी पिलंच पाहिजे. खूप चांगली पण मुलं असतात की जी कॅम्प करून छान प्रोग्राम करतात, नॉलेज देतात आणि चांगल्या गोष्टी घडतात. पण असा एखादा निर्णय असतो ना आयुष्यात, प्रत्येकच व्यक्ती चांगला किंवा वाईट असं नसतो, काही गोष्टी घडतात आयुष्यात. तर घडलेला प्रसंग मी ते सांगितलं. तर तुमच्या बाबतीत असं काही घडलं असेल की आईवडिलांनी थांबा म्हटले, नको म्हटले, आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला चांगला रिझल्ट आला. सो तुम्ही त्याप्रमाणे लिहा. क्वेश्चन नंबर 10 आहे की विदिन अ 2 minutes राईट ॲज मेनी फ्रेजेस ऑर सेंटेन्सेस ॲज यू कॅन युझिंग अ लिटल. आता इथे आपल्याला बघा, अ लिटलसाठी अ लिटल लेटर, अ लिटल हायर, अ लिटल टू द लेफ्ट, जस्ट अ लिटल, वेट लिटल लॉंगर. तर आपण आता लिहूयात अशा प्रकारे. A little improved. I found him a little smarter, a little confusion, quite a little milk,
A little old lady, you just need a little bit of luck, a little smaller, a little earlier, move a little forward, I need a little more time, a little while. अशा प्रकारे भरपूर फ्रेजेस झालेल्या आहेत की ज्या तुम्ही लिहू शकता पटापट. तर इथे आपला वर्कशॉप संपलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा मित्रमैत्रिणींना, त्यांचाही फायदा होऊ दे आणि सपनाज होमस्कूलिंग चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.